तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. आता सगळ्यांना एक प्रश्न विचारतो की कोरोना काळामध्ये कोणाकोणाचं लग्न झाले का? इथं असे कसं कोण आहे का? नवरा नवरी दाम्पत्य कोण आहे का? कोरोना काळामध्ये लग्न ज्यांचं झालं ते कोण आहे का? इकडं आहे का कोण? नाही का? कोणच नाही. काय बोलताय का बाबा तुम्ही? बरं, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. बरं, तर कोरोना काळामध्ये असं ना नेमकं वक्ताला माझं लग्न ठरलं. ऐकताय का? ऐकताय ना. तर आता कोरोनामध्ये काय होतं की लग्नामध्ये येण्यासाठी फक्त 50 जणांची परमिशन होती. बरोबर आहे की नाही? आता त्यामध्ये पण 50 जण निवडायची ती म्हणजे अशी बाबू विचार करून म्हणजे तिथे एक दिवस घालवायला लागायचा ती लिस्ट काढायची. ह्याला बोलू काय? नाही. ह्याला बोलवलं नाही तर ह्याला राग येईल. ह्याला बोलू काय? नाही नाही नाही. मग त्याला राग येईल. या असं करत करत कशी तरी 50 जणांची लिस्ट काढली. आणि जो मी महाडमध्ये हॉल बुक केला होता त्या हॉलच्या बाहेर मी एक माणूस ठेवला की बाबा बघ 50 माणसांच्या वर बहुजन समाजातील समान सदक व महाड पोलादपूर वैद्यकीय मदत केंद्राचे सदस्य बी जाधव एस बी जाधव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. एकदा जोरदार नाणे वाजवा आपल्यासाठी. तर 50 जणांची परमिशन म्हणून मी त्याला बाहेर ठेवला की बाबा हे बघ 50 जणांच्या वर एक जरी हात आणलास तर तुला मी बाहेर काढेन. आणि जो पण पोलीस येईल त्याला मी बोलेन की ह्याच्याकडून दंड घ्या. असं केलं की बाबा नवर देव मी तर दाडीपिडी करायला नको म्हणून मी गेलो सोडूनला. 50 माणसं मोजून त्याने आतमध्ये भरला. मी आलो दारात आणि मला चाडवलं. हे बघ 50 जणांच्या वर आतमध्ये घ्यायचं नाही म्हणा. त्याला म्हणलं हे बाबा अरे मी नवर दे मला तरी आतमध्ये जाऊ दे. कसा बसा पाहुण्याला हाणून बिनून त्यांनी मला आतमध्ये सोडला. लग्न झालं मजा मस्ती एकदम मध्ये भारी लग्न झालं एकदम. हा पण आता त्याच्यामध्ये तुम्हाला म्हटलं की 50 जणांची लिस्ट आता त्यात बोलवायचं कोणाला आता कोणातरी राग येणार. तुम्ही माझ्या एका मित्राला बोलवला नाही का? कारण की मुळात तो आहे डॅबीस म्हणून त्याला मी बोलवलं नाही. तर आता तो मला भेटायला येणार आहे. त्याला आलाय राग. आता बघूया आता कशी तरी त्याचा राग घालवायचा आहे. बोलवलं तरी घरी बघूया आता काय बोलतोय तो माझा मित्र. ए मित्रा अरे येतोस का नाही? शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव. आला बाबूराव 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 आला काय कसं काय बरं आहे ना? अरे म्हणजे बरं म्हणजे एकदम बरं आहे. काय तब्येत पाणी कशी आहे? एकदम मस्त एकदम मस्त एकदम मस्त. सांगायची म्हणजे असं काय बरं. आता माडवरून इथं कुडकाला येतो तो काय बोलतोय? एक माणूस खड्ड्यात पडला. अरे बाबा तिथे एक माणूस खड्ड्यात पडला ती एवढी पब्लिक जमली काय बोलतोस? तिथली जमलेली सगळी पब्लिक हसली सगळी माणसं असली पण तुझा हा एकटा भाव असणार नाही. काय बोलतो काय काय म्हणजे काय? वा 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 हसलोच नाही माझा मित्र म्हणजे भावासारखा मित्र म्हणजे काय? तो मात्र हसला नाही ना असलो काय बरं? कारण त्या खड्ड्यात मीच पडलेलो. अरे बाबा काय तुझ्याकडचा गावाकडचा रस्ता रे? लोकांनी तुला सरपंच बनवलं ना गावचा? अरे सरपंच बनवलं ना. हे बघ आता तूच तुझ्या तोंडाने सांगितलं की मला सरपंच बनव. मला मोठे पण करायला आवडत नाही. आता हे बघ सगळ्या लोकांनी गावातल्या लोकांनी एका एका माणसांनी आपापल्या म्हाताऱ्या माणसांनी मला मत देऊन निवडून आणला. बरोबर आहे ना? तेव्हा कुठे मी सरपंच झालो. आपल्याला कधी माज नाही. बरोबर. आणि तसं पण अरे ही सरपंच की निवडून यायला आपल्या आपल्या कशाचं पक्षाचं आपल्या पक्षाचं काय होतं निशाणी? काय होती? काय होती निशाणी? अरे काय निशाणी होती? अरे काय होती निशाणी? हेच म्हणतोय काय निशाणी होती? सोडलेलं क्याल. अरे बाबा त्या आमच्या मार्गाशी आले. अरे बाबा तुझ्या गावात रस्ता नाही चालायला. पाऊस पडला तर चिखल होतो. लोकांना पायाला रस्ता जागा नाही चालायला. रे काय बोलतोस? अरे तुझ्या गावाला रस्ता नाही बाबा. रस्ता नाही रस्ता. रस्ता मंजूर. सरपंच आहे का कोण सहीला? अच्छा म्हणजे रस्ता पण मंजूर केला का? अरे म्हणजे प्रत्येक गावाला असं सरपंच भेटावा मी म्हणतो नाही का? घालतोच देवीकडे.
बरं. पण मी काय बोलतो आता गावात तुझ्या आलं काय पाणी बिनी पाचशे काय कारण काय तुझ्या गावात आल्यापासून कुणी मला पाण्याचा थेंब नाही दिला. काय बोलतो बाबा तुझ्या गावात पाणी नाही लोक म्हणताय. पाणी नाही पाणी. अरे पाणी मंजूर सरपंच आहे का कोण आहे सही वा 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 म्हणजे पाणी पण मंजूर केलं का केलं. अरे वा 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 भारी आहेस बाबा. अरे मग आता मी काय म्हणतो पाण्यासाठी लागते नदी. आता नदीशिवाय पाणी नाही पाण्याशिवाय गावचा विकास नाही. आता गावाला नदी नाही. गावाला नदी नाही. अरे नदी मंजूर सरपंच आहे का कोण आहे सहीला किमान म्हणजे नदी पण मंजूर केली का. आता केली मंजूर मला सांग आता नदीसाठी लागतं धरण. आणि धरणाशिवाय नदी नाही नदीशिवाय पाणी नाही आणि पाण्याशिवाय गावचा विकास नाही. अरे तुझ्या गावाला धरण नाही का. गावाला धरण नाही धरण. धरण मंजूर सरपंच आहे का कोण आहे सहीला. अच्छा म्हणजे धरण पण मंजूर केलं का. अरे केलं. आता मी काय म्हणतो धरणासाठी लागतो उगम. अच्छा उगम होतो डोंगरात ना. आता डोंगराशिवाय उगम नाही उगमाशिवाय धरण नाही धरणाशिवाय नदी नाही नदीशिवाय पाणी नाही पाणीशिवाय गावचा विकास नाही. अरे तुझ्या गावाला डोंगर नाही बाबा. डोंगर नाही गाव नाही डोंगर गावाला डोंगर मंजूर. आता काय डोंगर पण मंजूर करतो का. अरे काय बाबा तू शेष डोंगर मंजूर केला असं तर सरपंचाचा आमदार नसतो का झालो मी. घराला नाही दाराने व्हायला लागला आमदार काय नाही चिट्ठी आली फेर माझी बहुजन समाजाचे सेवक समाजसेवक व महार कोल्हापूर वैद्यकीय मदत कक्षेचे सदस्य व कोकण बाजार समिती सदस्य मुंबई व अत्तदीप विकास मंडळ मुंबई या मंडळाचे महासचिव व एस टी महामंडळ मंडळाचे महामंडळाचे यांशी संबंधित असणारे व कुडुक कुडुक काय गुजरकोंड गोदवाडे गावाचे समाजसेवक एस बी जाधव यांचे गुजरकोंड ग्रामस्थ मंडळास समजा समर आहे व शिवजयंती म्हणून बोलला आणि पाचशे रुपये म्हणजे पारितोषिक आलेले खूप खूप धन्यवाद. आपल्याला वाजण्यात थोडीशी गडबड होते अक्षर मला कळालं नाही म्हणून एकदा जोरदार टाळ्या वाजवा एस बी जाधव यांच्यासाठी. घरा दार आणि व्हायला लागला आमदार. हे बघ बाबा मला तुझा एकदम एवढा राग आला ना मी ना तुझ्याशी बोलणारच नव्हतो. का म्हणजे लग्न केलंस मला बोलवलंस. अरे ती म्हणजे गंमतच आहे सगळं. कसली गंमत. अरे लग्न. हा काय लग्न झालं माहितीये तुला. काय लग्न झालं. लग्न म्हणजे लग्नच. लग्न. हा मला बोलवलंस का. अरे सांग तुला लग्नाची गंमत. मग गंमत सा. अरे लग्नाचा मांडव. काय बोलतो. मांडव म्हणजे नुसता शंभर एकरात मांडव. शंभर एकरात मांडव. अरे जिकडे बागावं तिकडे नुसता मांडवच मांडव. काय बोलतो. म्हणजे बघ उजवीकडे बागाव तर मांडव. डावीकडे बागाव तर मांडव. समोर बागाव तर मांडव. मागं बागाव तर काहीच नाही. मांडवशिवाय काहीच नाही असं म्हणलं मी. मांडवशिवाय काहीच नाही बरोबर. आणि हा लाइटिंग. काय बोलतो. लाइटिंग म्हणजे अरे अख्ख्या मांडवात एकच बलब. एका माग एक बलब नव्हते का मांडवा. आणि आणि जेवण. हा काय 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 जेवण म्हणजे अरे माणूस उठत नव्हता. काय बोलतो. अशी पंगत बसली ना. हा पंक्तीच्या मागे एका माणसाच्या मागे माणूस उभा. काय बोलतो. अरे झालं का नाही. अरे झालं का नाही. अरे झालं का नाही. असं करत करत अख्खा गाव जेवलाय. मग अरे म्हातारा बायकांनी तर पंचवीस पंचवीस लाडू खाल्ले नुसतं. म्हातारा बायकांनी पंचवीस लाडू. अरे डायबिटीस होत का आहे त्याच्यानी. आता डायबिटीस काय. आता मग डायबिटीस वर गेली म्हातारी सोबत. आता मी तुझ्या काय आलो आहे का. मला घरी बिरी नेशील का नाही. तुझ्या काय माझा पाहून तर नेशील का नाही. येणार ना तुला घरी येतो माझ्या. मग चल की. बरं ठीक आहे चालेल. चल बरं बरं नेतो काय आता घरी. एवढं मोठं घर तुझं. अरे घर नाही. मग वाडा आहे तो. अरे अच्छा वाडा आहे होय. मग वाड्याचा नंबर बघितला का काय. वाड्याचा नंबर 366. अरे 366 आहे तो. अरे चष्मा काढलाय ना म्हणून लांबच जरा दिसत नाही. जवळ जाऊन बघ जरा. जवळ जाऊन बघ. लाईट मुसाला उजेड बंदी कडनं बाहेर. 366 का. 366 नंबर. 366. 366 बरोबर. अरे वा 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 काय वाडा आहे तुझा. वाडा म्हणजे चिरेबंदी. वाडा आहे चिरेबंदी. मग पावसाळ्यात कुठं राहतो. अरे तू म्हणला ना चिरे पडलेला वाडा म्हणून.
अरे बाबा चिरेबंदी म्हणजे नक्षीदार वाडा आहे, नक्षीदार अच्छा नक्षीदार वाडा म्हणजे अच्छा चिरेबंदी होय. मी म्हणतो चिरा पडलेला वाडा म्हणजे पावसाळ्यात कुठे राहतो. अरे पण मी काय म्हणतोय आता तुझ्या घरी आलोय माझा पाहुणचार कर. आता बायको बिको केलीस कुठे आहे बायको तुझी बायको. हा मग आहे ना बायको. आवाज बोलते काय मला तिला काही विधवा आहे का नाही. पाहुणा पडी आले बसाय टाकावं पाणी द्यावं जेवा वाढावं नाही का. काही विधवा आहे का नाही तिला बोलवतो. बोलव बोलव हे ऐकलं का. हा कोण कोण इकडे बघ तू बायकोला आवाज दिलास ना आता. हो ती माझं लग्न हाणायला काय करते तुला वाटलं का काय दिलं तुला नाही मग कुणाला. अरे कालच आमच्या गावात एक कुत्री आली तिचं कुत्रीचं पिल्लू घेऊन आली ती. अच्छा कुत्रीच्या पिल्लाला म्हणजे घरातल्या कुत्र्याला हात दिली बाहेरच्या कुत्र्याला नाही. बाहेरच्या कुत्र्याचा त्याला नाही म्हणजे बाहेरच्या मला मागास पासून इकडे कोणतरी बघतोय. अरे तू आहेस काय तो. अरे मागाशी कुत्रा गेला आताच बार भिकारीच केलं तुझ्या बाबतीत मला. अरे नाही आई काय तू. मी कोण आहे गावचा. तू सरपंच गावचा. माझा काय आहे जो वाडा आहे चिराबंदी. चिराबंदी नाही चिरेबंदी. अच्छा चिरेबंदी नक्षीदार म्हणू का. नक्षीदार वाडा बरोबर. आता गावचा सरपंच म्हणून अरे येतात रे भिकारी घराच्या माग काय ना काहीतरी मागायला म्हणून ती बोलली. ती बाहेरच्या भिकाऱ्याला म्हणली. आत आलेला नाही तर काय येणं नाही बोलत ती म्हणजे मला नाही बोलली ना. नाही नाही तुला नाही बोलव तिला बोलव. अगं हे अगं ऐका का तिला काही रीतभर ऐका नाही. पाहुणं पडे आले पास टाकावं जेवाय टाकावं देव पाणी बी पाच का ऐका नाही चाय पाणी. बरोबर बोलव बोलव बोलव. हे ऐकलं का येते का जरा. मी नाही जाऊ. म्हणजे तुला पण इज्जत नाही का. बायकोला समजवायचं म्हणजे अरे बोलव बाबा सुटल माझी इथं झोपा लागेल मला. परत एकदा दाखवू. परत एकदा बघायचं.
आता लगेच गाणं चालू तू तर पार इंद्राची अप्सरा आणली गड्या. अरे सरपंच का कोण आहे मी? हो सही केली आणि घेऊनच आलो तिला. हो काय मी काय बोलतो? हा तुझ्या बायकोला काही रीत बात आहे का नाही? पाहुणे पडे आले, पाय बिया पाडायला सांग तिला माझ्या. लवकर बाय पाडा सांग तिला. सांगतो ना. हा सांग. मी काय म्हणतो? नवरा एवढा प्रेमान सांगतो तर पाडावं. हा एवढा चार चौकात सांगतोय, एवढं पब्लिक बसतोय तर पाणी पण एवढं नाही का पाडावं. पाया पाया म्हणतो मी. पाया पाडावं. देतो देतो आशीर्वाद. आशीर्वाद वाकी कमरत वाघ जरा. हा घाबरत वागू नकोस. अष्टपुत्र सौभाग्यवती. अष्टपुत्र सौभाग्यवती. वा कधी मरण तुझा हे पत्या अरे नाव घेतोयस का हिलडी पण जातोयस? अरे मग आशीर्वाद दिला मी असा लागल माझ्या हाती. म्हणजे काय आता डोळा टाकतो काय माझ्या बायको? तसं कसं टाकल डोळा? अरे वहिनी आहे ती माझी. बर मी काय म्हणतो? नवरा एवढा मागत बसून प्रेमान सांगत होतं पाडावं. काय पाया एकदा जोरदार जोरदार काय झालं पाहिजे मंडळी? आवडतंय का? आवडलो बरं. ठीक आहे. अरे मित्र कुठं राहिलास तू? ये की बरं मंडळी. अजून तुम्हाला बरंच काय बघायचं बाकी आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी सांगतो की आपल्या गावामध्ये सप्ताह असेल किंवा कुठलाही प्रकारचा कार्यक्रम असेल तर आपण गावामध्ये भारूड ठेवतो का? भारूड होतं आपल्या गावात? होतं ना. कधीतरी झालं असेल, कधीतरी होत असेल. पण आता गावाचा प्रत्येक कार्यक्रम म्हटला की कीर्तन परत अभंग म्हणजे भजन आणि भारूड यासारखे बरेचसे कार्यक्रम होत असतात. प्रत्येक गावागावामध्ये असे कार्यक्रम होतात आणि पूर्वीच्या काही हे कार्यक्रम बरेच व्हायचे. हे तर बाबा बसले त्यांना माहिती असेल ना. बाबा भारूड माहिती असेल ना? हा माहिती आहे. सगळं तर पूर्वीच्या काळी ज्या कुठल्या गावामध्ये भारूड असायचं त्या त्या गावातली लोक किंवा इतर सगळ्या गावातली लोक त्या गावामध्ये बघायला जायचे किंवा भारूड आहे या गावामध्ये. इतकी क्रेज होती म्हणजे इतकं काय म्हणतात त्याला एक मशहूर होतं ते भारूड. तर आता मला असं वाटतं की त्या काळात आपण जाऊ शकत नाही पण त्या काळातली आठवण म्हणजेच भारूड आपण इथे सादर करू शकतो काय ना. तुमच्यासाठी मी खास एक भारूड आणलं. एक कॉमेडी भारूड आहे. सगळ्यांना आवडेल ना बघायला? या बात आहे सगळ्यांना आवडायलाच पाहिजे भारूड. ज्यांनी कुणी आता जे लहान आता जे आताची नवीन जनरेशन आहे त्यांना भारूड बघायला मिळत नाही. पण तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी सगळ्यांनी बघायचं आहे. कुणी उठायचं नाही, झोपायचं नाही, कोण झोपले नाही तर नाही ना. हा लहान मुलं असतील अजून कुठं आजूबाजूला त्यांनी तेवढं पुढे येऊन बसा कळलं का? हा आणि आता आपल्या समोर सादर होते एक मस्त आणि वेगळं भारूड. एका जोरदार टाळ्या वाजवा पुढील भारतासाठी. रामकृष्ण रामकृष्ण रामकृष्ण. तर मी तुझ्या
त्याच्यावर एक भारूड सादर करणार आहे, याचं नाव आहे दादला नको का बाई. तर तो त्या बाईला त्या दादला का नको आहे याचं आपण थोडक्यात कारण जाणून घेऊया. तर मंडळी भारूडात काय नाही, सोंग आहे, सार आहे, अर्थात सार काही आहे. मला असं वाटतं हल्ली जसे मानसोपचार तज्ज्ञ असतात ना, तसे पूर्वी भारूडकार असावेत, बरोबर ना. त्यांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यातला फरक सांगितला. तर मंडळी मी तुमच्या समोर एक भारूड सादर करणार आहे. विठूचा गजर हरिना माझा भेटा रोहिला, विठूचा गजर हरिना माझा भेटा रोहिला, वाळवंटी चंद्रभागेच्या गाठी ताप मानिला, वाळवंटी चंद्रभागेच्या गाठी ताप मानिला, या विठूचा गजर हरिना अगं बाई आमचं भजन कीर्तन मंदिरात नेऊन घालायला नेमकं तुला झालं तरी काय? अहो झालं काय? हा काय तिकडे मला माझा नवरा मारणार सोडतोय, फोटो बोंबलते वाटवा वाटवा थांबा थांबा, पण तुमच्या या भजन कीर्तनानं कुणाला आवाज बी जाईल ना. अगं बाई अगं पण झालं काय ते तरी सांग. आता काय सांगू बुवा तुम्हाला. बाई बाई रडू नको रडू नको, तोंडानं सांग तोंडानं सांग. आता कांच्या तोंडानं सांगू बुवा तुम्हाला. कांच्या तोंडानं सांगू म्हणजे बाई तुला किती तोंड आहे? एकच. अमं बाई त्याच तोंडानं सांग ना, दुसऱ्या तोंडानं सांगितलं तर मला बी कळायचं नाही, लोकांना बी कळायचं नाही का? ऐका, फाटकेच लुगडं तुटकेच चोळे. काय खोटं बोलायला लागली बाई, काय खोटं बोलायला लागली, एवढं नवा कोरं लुगडं तुझ्या अंगावर दिसून राहिलं आणि मला फाटकेच लुगडं तुटकी चोळी. नवा कोरं लुगडं मग जरा चापून चोपून नेसल्यावर बरं दिसतंय, मला तर निचकून बाई फाटका असावं पण नेटका असावं, त्याला शिवावं धुवावं नंतर लिहावावं. आला वाटा लिहावावं मग पाठीमागून आला भीत पडून गेला. आता मला सांगा, मी धुण्याजोगी नाही, लिहिण्याजोगी नाही, शिवण्याजोगी नाही, पण मी घडलं कुठं? त्याला शिवाया दोरा लुगड्यासाठी मी एवढा चांगला नवरा सोडायला येते नाय. मग काय आलं त्याला मी कारण आहेत बुवा. आता काय कारण आहेत बरं? कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी. वा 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 वा, काय गोड लागती, काय खमंग लागती, कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी. अगं बाई तू आता निसं नाव घेतलं तरी माझ्या तोंडाला पाणी सुटलं. पाणी सुटलंय मग अशी कधी मधी खाल्ल्यावर गोड लागती, कशी पोटाला आखडा उठती बाई. तसं नाही मग कसं, असा वर ठेवायचा तवा आणि तो कवा खाली जाळ लागत तवा, मग त्यात तेल टाकायचं, भाजी टाकायची आणि मग वरी खाली वरी खाली वरी खाली वरी भाजी कर बनती अशी करायची असते बाई भाजी. आता तशी भाजी करायला माझ्या हाताला चिकून गुन्हा झाला बाई. बरं मी घडलं कुठं? तेव्हा त्याला चिधारच लेण्यासाठी एवढा चांगला नवरा सोडती का तू? आता नुसतं खाण्यासाठी आणि लेण्यासाठी नवरा सोडायला मी काही खुली नाही. मग त्याला मी कारण आहेत बुवा. आता काय कारण आहेत बरं? मोडकेची घर तुटकेच छप्पर, मोडकेची घर तुटकेच छप्पर. अगं बाई त्यासाठी पेपर वाचावा, बातम्या ऐकाव्या की आपल्या महाराष्ट्र शासनानं काय सांगितलंय की येत्या काही वर्षामध्ये बेघरांना घरं मिळतील, झोपडपट्टी योजना, इंदिरा आवास योजना. ही योजना म्हणत ती योजना आमच्या गावातला गरमसेवक बी येत सांगून गेलता. कोण सांगून गेलता? गरमसेवक. अहो माय त्याला गरमसेवक नाही म्हणी, मग त्याला ग्रामसेवक म्हणतात. तावत तावत सांगत होता ना म्हणून गरमसेवक. अच्छा काय म्हणला तो? तो म्हटला एखादा पंचायत समितीत जाऊन आहे बाई. कुठे जाऊन आहे म्हणला? पंचायत समिती. बाई त्याला पंचायत समिती नाही, मग त्याला पंचायत समिती म्हणतात. होय बाई तिथंच गेलते. हा मग इथला ऑफिसर म्हणला बाई तुमचं नाव दलिंद्र देशिकाने नाही. काय म्हणला?
काय म्हणला तिथला ऑफिसर म्हणला बाई तुमचं नाव दलिंदर देशशेकाली भाई. अगं बाई तो ऑफिसर तुला दलिंदर का म्हणेल बरं? का बरं? अगं या सगळ्या योजना तुमच्यासाठी असतात ना. आमच्यासाठी? हा मग. आणि ते कशा बरं? अहो बाई तुम्ही बीपी आला बुवा पॉवर पुढे मी नाही पीत माझा नवरा पितो. अगं बाई मी तुला पिण्याबद्दल नाही म्हणलं गं. आता बघा ना तू तू बीपी एल म्हणून. अगं बाई आता काय सांगू बाईला. अहो बाई तुम्ही एससी मध्ये आता एससी मध्ये. आम्ही एससी मध्ये कशी उभं राहत? आम्ही गरीब असं झोपडपट्टी चालतो एससी मध्ये कशी उभं राहत? बाई भरतीय जाऊ दे एससी जाऊ दे. अहो बाई तुम्ही एसटी मध्ये आता एसटी मध्ये काय झालं? नाही एसटी मध्ये नाही मला म्हणतो. अगं बाई तुला बीपीएल करणार तुला एससी करणार तुला एसटी करणार किती किती ग बाई अडणी राहिली तू आपण बुडी काय सात आठ लाखांची माय झाली ना अडणी म्हणतोस होय ना सात आठ लेकराची माय झाली. हा मग म्हणजे बाई तुला म्हणायचं आहे काय की जास्त लेकर झाली म्हणजे जास्त अक्कल आली असं म्हणायचं का तुला? हा मग. अगं बाई तसं असेल ना तर तुम्हाला तरी दोन वर्षात एकदा लेकरू होत असेल. तिकडे गावातल्या गल्लीतल्या कुत्रीला रंग बदलून वर्षाला सात आठ पिल्ला होत्या मग तिला काय बचत गटाची चेअरमन बनवती का तू? मग अगं बाई लेकरं व्हायला अक्कल लागत नाही तर त्या झालेल्या लेकराचं संगोपन कसं करावं त्याच्यावर संस्कार कसे टाकावे त्याला शिक्षणाची संस्काराची गरज असते. आता आमच्या बापाने आम्हाला नाही शिकवलं त्याला काय करणार? नाही शिकवलं आता शिकावं आता. मग ते कसं बरं? ते कसं म्हणजे वस्तीत शाळा आहे प्रौढ शिक्षण आहे तुमच्यासारखं रात्रीच्या शाळेला जावं. आला पटा रात्रीच्या शाळेला जावं. मग आता मला सांगा हा दिवसभर मदरीला जावं सांच्याला खाल्ला यावं थोडं खावं प्यावं आणि हा म्हणते तसं रात्रीच्या शाळेला जावं आणि मग निजावं का? आला मोठ्या रात्रीच्या शाळेला जावं. बाईचा निजण्यावर जास्त जोर दिसतो. अहो बाई ही शाळा रात्रभर नसती हो. मग कधी? एक घंटा भर असती फक्त. आता का बाई एक घंटा? हा मग. आणि एक घंटा जाऊन मी लिहिव्या वाजू शिकेल. हा म्हणजे काय ते कसं बघ? आता कशी लहान लहान लेकरं बघा इंग्लिश मिडियमच्या शाळेत जातो बरोबर का नाही? कशी फडफड फडफड इंग्लिश बोलतात का नाही? सांगितलं म्हणून मला आठवण आलं. तेलुची माझी बहीण आली होती औरंगाबादहून. कोणत्या बाजहून? औरंगाबादहून. माय त्याला औरंगाबाद नाही म्हणी. मग त्याला औरंगाबाद म्हणतात आणि सध्याचं नाव तुझं छत्रपती संभाजीनगर. हा हा वय वय चालती. तिचा तो खाना पिंट्या. हा पिंट्या माहितीये. तो बाईला म्हणे मम्मी बापा म्हणे पप्पा. बाईला म्हणे मम्मी बापाला म्हणे पप्पा. मम्मी पप्पा दोघांचेच गप्पा. आणि आणि मला म्हणे आमटी म्हणे रुपये दे आमटी म्हणे रुपये दे आमटी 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 तू म्हणे मला. हो काय म्हणे आमटी? हो नशीब त्याने भात नाही म्हणलं तर कालून खाल्ला असताना. अहो बाई तुला तो आंटी नसेल म्हणला. तुला तो आंटी म्हणला असेल आंटी तसंच काहीतरी म्हणत. तुला आंटी म्हणला तुझ्या नवऱ्याला आंटी ना. तर बाई मी सांगतो अनुसूचित जाती जमाती बद्दल. अहो बाई तुम्ही दरिद्र रेषे खाली येता ना. वा वा आता वळवलं आम्हाला दलिंद्रच म्हणा. आम्ही बी दलिंद्री आमचा गाव बी दलिंद्री. गाव बी दलिंद्री म्हणजे मग ते खडीवाले बाबा ट्रॅक्टरवाले जिजा आणि माडीवाले अण्णा आमचा गाव अख्खा दलिंद्र बघा. अच्छा खडीवाले बाबा ट्रॅक्टरवाले जिजा माडीवाले अण्णा अख्खा गाव दलिंदर. होय होय. मग जर ह्यांच्यापर्यंत ह्या योजना जातात तर तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील बरं? कशा बरं? अगं बाई मी काय म्हणतो आहे त्या घरामध्ये राहाय ना. राहायचे असते ना. मी घडलं कुठं ते घराला ते उघड ना. आता मी काय म्हणतो आहे त्या घरामध्ये राहाय ना. बघ बाई आता संसार म्हणलं की भांडायला मारायला लागणारच कमी जास्त होणारच. त्यासाठी स्त्री पुरुषाचं एक चित्त ते लक्ष्मी नांदे नवनीत. स्त्री पुरुषाचा वेळा भोपळा ते लक्ष्मी करी कंटाळा. अगं बाई मी काय म्हणतो आहे त्या घरामध्ये राहाय ना. आता तुम्ही समजा सांगितलं एकदम स्पष्ट खाडकं डोलं फाडकं डोलं उघडलं बघा. हो का नाही? आता माझ्या ढ्याकात आलं बाई. कशात आलं? आता माझ्या ध्यानात आलं. तुम्ही काय ऐकलं? ध्यानात आलो. ए बुवा चावड बोलू नको. ध्यानात काय म्हणलीस तू? आता माझ्या ध्यानात आलं. ध्यानात आलं बरं बाई. मी काय म्हणतो आता तर तुझ्या एवढा एकदा पण नवरा संघ भांडायची नाही. नाही नाही आता मी एकदा मी नवरा संघ भांडायची नाही बघा. बर नाही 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 भांडायची. खरंच नाही भांडायची. पण बाई आम्हाला तुझ्यावर विश्वास नाही. अहो कोंबडी शपथ नाही भांडायची. मी कोंबडी शपथ? कोंबडी शपथ नाही नाही तरी मी विश्वास नाही. आमचा एकाच गोष्टीवर तुझा विश्वास बसला. ते कसं बरं आता काय करू तुमच्या हिशोबाने? आता मी काय म्हणतो आता या बाईने लग्न नवीन नवीन लग्न झालं. बस आता लग्न कुठून आले? तेच सांगतो बाई. तेच सांगतो तुझं लग्न झालं तुझं नवीन नवीन लग्न झालं. तू गृहप्रवेश केला तेव्हा नवऱ्याचं नाव घेऊन गृहप्रवेश केला असेल की नाही? आता तुझं पूर्ण कशाला करतोय? कशाला करतोस म्हणजे तू आता तुझ्या नवऱ्याचं नाव घे सुंदर पैकी बघू तर विश्वास बसेल. नाव कुठं घेऊ आता कुठं बाई? नाव घ्यावंच लागेल बाई. नाही सांगा बाई नाव घ्या. बरं बघ तू नाव घेतलं असते ह्यांच्यात एक जरी एक तरी कोणतरी नाव घेईल.
खरं का काय हो घेणार घेणार मी सांगतो ना बघा आता आहे हो मी नाव घेतलं तर यातलं पाच सहा जण तर नाव घ्यायचं हो घेणार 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 नक्की का हो हो घेणार आवाज नाही येत हो म्हणा ऐकू म्हणा हो म्हणा हो म्हणा हो म्हणा घ्या घ्या तुम्ही बाई घ्या बाय घेत्या हा घ्या घे बाई घे खटकन कुठलीही मणमण माती झालं का लगेच अजून सुरूच नाही झालं थांब ना बरं बरं घे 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 खटकन कुठलीही मणमण माती बुरुज खडला अर्ध्या राती त्यातून निघाला माणिक मोती राजाने दिलं राणीच्या हाती राणीने ठेवलं पलंगाच्या गाठी अंग्रेज लोक भरतर कुठे गेले आंघोळीला गेले जीवर त्यांना लाजवती मला नवरा कशाला केला पानखान केला दागदागिनी द्यायला कांडून कोंडून पंचमी केली कांता कांता लागला डोला लगेच आला पोळा पोळ्याचे कुडते गोंडी गणोबाले वाकड सुंडे गणपतीचे मोदक लाडू लक्ष्मीला जीव वाढू लक्ष्मीची पाडू घाटी लगेच आले पितरपाटी पितरपाटीला दिसते डाल घाटाला घालते मान घाटात बसते गाठीशी लग्नाने केली दाटीशी लग्नाचं घेते सोनं दिवाळीचं केले येणं दिवाळीची लावते पंडित सुटाली नेमकी सटीचा करते नाम किंवा सकाळ त्यांनी केला धावा सकाळ तिची करते झोळ पुन्हा आले दुधण कुणाची दिंडी कणिक शिंगा आला आणि शिंग्याची करते रंग पाडला झाला दंग भाजीचे करते झोजे आधीचा करते गाला सांगते तुम्हा जोडून करा एक झालं की ऑपरेशन करा जिल्हा तालुका सांगा पिंजूर काय का आमच्या ह्यांचा मोठा आहे काय नाव अहो आमच्या ह्यांचं नाव मोठा आमच्या ह्यांचा मान मोठा असं कोणा बोलू नका बाई हा बरं आता तुमचं नाव झालं आता इकडून पण होते का बरं कोण होईल हात वरते करते बघू दे मला पळू नका पळू नका पुढे कसा घ्या तुम्ही म्हटले ना घ्या तुम्ही म्हटलं त्यांना द्या ती माहिती पण हा हो हो बरं माहीत द्या समोर बसते तिला माहीत द्या नाव घ्या ना घ्या की बर मी फक्त महिला मंडळांकडे नाही येणार बरं का पुरुष मंडळांकडे पण येणार आहे आता नवीन नवीन लग्न कोणाचं झाले आई मला मात्र माणसाचं नाव घ्यायला महिला मंडळांनी सुद्धा नाव घ्यायचं आणि पुरुषांनी सुद्धा पुरुषांचं काय स्वस्त का घेताय घेताय ना बाई घेताय ना आजी सहा वाजलं तरी चालेल नाव घ्यायचं अजून पुढे आता मला असं वाटतं हा आजी नाव घेती असं मला आतून दिसतंय मला पण इथून दिसतंय काय दिसत बरं अजून कोण आहे सर्व भेटतील तिकडे येऊ का बर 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 बरं आता कोण गाव नाव घेते पुरुष मंडळांमध्ये बघूयात आता या 2-3 वर्षात नवीन नवीन लग्न कुणाचं झालं बघा बरं गाडी चुकली घेऊ एक नंबर आता सविता बहिणींना द्या बघा कुठे अगदी पार मला इथपर्यंत घेऊ गाडी चुकली बघा अहो त्यांची गाडी चुकली तुम्ही काहीतरी घ्या गाडी भेटल परत गाडी चुकली का फसली जोरदार टाळा वाजवा आपल्या गावकऱ्यांसाठी नाव घेतो त्यांच्यासाठी अजून कोण आहे हा कोण हा घ्या तुम्ही घ्या बघू एक झटकन नाव मेथीत मेथी भाजीची नाही शब्दाचा शब्द बोलव नाही सगळं मोठा हातभर नाव घ्या मावशी मला एकच नाव येतो मेथीत मेथी भाजीची आणि प्रवीण माझ्या प्रीतीची वा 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 आता प्रवीण आला एवढंच मला दुःख आहे आता प्रवीण आला द्या प्रवीणा वहिनी आहेत त्यांना द्या आहेत का त्यांना बघायचंय का
आता विलास यादव आमचे नाव घेते आणि असे नाव घेतील हातभर लांब बुवा जाऊ का नवरा वाट बघते म्हणजे फोर प्लस फाईव्ह इज इक्वल टू नाईन वर्षा इज व्हेरी व्हेरी फाईन खास वर्षा वहिनी कुठे असतील त्यांनी नाव घ्यावा वर्षा वहिनी हातवर करा करा मी परत येईल दिसला की इकडे जावा जावा कोपऱ्यात इसके पापा पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या महिलांसाठी आणि पुरुष मंडळींसाठी बाई पटलं का पटलं बाई इकडे इकडे मी इकडे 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 पटलं पटलं बरं आता नाही ना भांडायचीच नाही नाही आता मी एकदा मी भांडायची नाही बघा बघा नाही नाही एका जनार्दनी समरस झाले एका जनार्दनी समरस झाले सद्गुरुला शरण गेले मी घडलं कुठं पण तू रस येथे हरि विठ्ठल तुकाराम भोला पंढरीनाथ महाराज की जय क्या बात है क्या बात है क्या बात है क्या जोरदार ताळ्या झाले पाहिजेत मंडळी असं वाटलं भारूड आवडलं ना पाहण्यासाठी आता काही मुलांनी किंवा काही महिलांनी किंवा पुरुष मंडळींनी बघितलं नसेल भारूड याच बघायला मिळालं नाही का क्या बात आहे सगळ्यांकडून एकदम असे ओके व्हेरी ओके क्या बात आहे थँक्यू काका बरं अजून कोण आहे का आता ज्याला नाव घ्यायचं बाकी राहिलंय का कोण बावळा तू नाव घ्यायचंय आजोबा तुम्ही घ्यायचंय नाव असू द्या हो बाबा असू द्या हो तरी पण आपलं प्रेम असतं ना आपल्या व्यक्तीवरती नाही बरं बरं ठीक आहे तर काय म्हणतो तुम्ही की आता आपण कार्यक्रमाच्या थोडस वेगळ्या दिशेला आपण वळायचं आहे कारण की आता मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाणार आहे कोळीवाड्यामध्ये येणार का सगळेजण बर तत्पूर्वी मला मला थोडीशी माहिती हवी की आता आपली इथे नदी आहे आजूबाजूला नदी आहे ना आपल्या गावाचा कुठे चाललाय आता थांब नदी भरल चाललंय आता नदीचा विषय काढला लगेच झालं काय सुरुवातीची थांब आता आता थांब आता थांब आता विषय घे आणि जा की पॅन्ट ओली नाही ना व्हायची सांगून बाबा तू हा तर आपल्या गावामध्ये गावाच्या बाजूला नदी आहे ना काय ना बर आता मला सांगा की आपल्या गावाच्या नदीत कुठले कुठले मासे मिळतात मला तू सांग उभं राह उभं राह उभं राह तुझं नाव काय आरव पूर्ण नाव काय आरव बामणे बर तू इथंच आहेस ना हा मग मुंबईला असोस मुंबईच्या खोऱ्यात दऱ्या पर्यंत कुठले मासे मिळतात मुंबईला तू आता असतोस तेव्हा कुठले मासे घेतोस समज तू गेलास मच्छी मार्केट मध्ये तर अच्छा नाही खात तरी पण सांग मच्छीचे नाव बरं ते जाऊ दे मच्छी नाही ना पोरींची नाव सांग सर मम्मी इथंच बसले लक्षात ठेव मच्छीची नाव सांग पोरींची नको सांग म्हणाला तुला मग तुम्ही नका सांग बाबा त्याला सांगत तू सांग बाबा मी आज भेटेल काय मच्छी नाही भेटणार बरं ठीक आहे इथलं गावातलं कोण आहे मला सांगा गावातला मुलगा कोण आहे ताई तू इथलीच आहेस ना
नाही इथे नाही काय बोलतेस थोडं थोडं बोल नकोस इथली जर मी मागे बघितलं तुला जेवताना काय नाही बोलतेस बरं कोणी अजून लहान मुलं अरे तिघ जण बसले इथलेच दिसतात इथलेच आहेत ना हा काय खोटं बोलायचं अरे कुडू गाव रे आपल्या गावात आपण असलो आपल्याला अभिमान असला पाहिजे का रे आपल्या गावाचा बरं आपल्या गावाच्या नदीमध्ये कुठले कुठले मासे मिळतात कोलंबी कोलंबीच भेटते फक्त तर तू पापलेट सुरमई आपल्या गावच्या नदी भेटतात उद्यापासून यायला लागेल मला शिलं बरं तू सांग माळ्याचे हा बरोबर माळ्याचे मासे अजून अजून नाही माहिती अरे बाबा तू कुठे गेला हे झालं काय तुझं अरे नदी भरली तिकडं बरं ठीक आहे बरं इकडे महिला मंडळ कोण तुम्ही बरं सांगा आता दिदी तू सांग आपल्या गावच्या नदीमध्ये तुला असं तू कधी कसं कानावरती ऐकलेस चिंबोऱ्या किंवा असं काही वेगळं असं नाव ऐकलं असेल तर काय असं नाव आहे ते हा ते मी सांगितलं हा ते पण सांगितलं कुठे भेटते आमच्या बारीत भेटते बारीत हा तू सांग बाबू तू सांग तुझं नाव काय बघा अरे ये रे लाव नको ये चल तुझं लग्न लावून दे ये काय रे बाबा त्या लहान बाळाला अरे थांब रे तू लेखा थांब काय अरे बिचारी लहान लहान पोर आहेत ती आम्ही ह्याच्या आधीचा कार्यक्रम करत होतो गोठ्याला तिथं बरीचशी अशी मुलं उभी राहिली त्यांनी बरीचशी नावं सांगितली त्यामध्ये बुईट अजून काय घ्यावं तिथे नावं मिस्टर रोहन चकपा मागे तुम्ही बॅसिसला तुम्हाला नावं विचारतोय मला हा ए मच्छी बांगरा आहे कुप्पा आहे सुरमय आहे पापलेट आहे कोलंबी आहे झिंगा आहे पाकट आहे हा हलवा आहे मग जाऊन हलवा आता तिकडे का बांगलेट आहे सगळ्या माशा बरं हे घ्या आता तू असा आवाज देऊन जातो बोल बोल ए मच्छी अरे लाजू नको बोल का कोरीचं नाही नाव घ्या सांगत तुला माझ्यासारखा आवाज करून देऊ शकत नाही दे बरं आवाज ए मच्छी काय असं काय कसं बोलत हे बाबा लहान पोर आहे ते घाबरेल बाबा ये वर जोरदार काय वाजव आपल्या सगळ्या लहान मुलांसाठी आणि इतर आपल्या सगळ्या गावकऱ्यांसाठी बरं हा आलास मग तू तयार होत होतास म्हणून मी त्यांचा वेळ घेतला अच्छा आयडिया तुझी बरी आहे मग बरं तू आता आलायस हा इथं आलास हा आता इकडचा आहेस हा इकडं मला तू समुद्रावरती न्यायचंय मला मच्छी खायची आहे बर हा तू मच्छी खाशील पण मच्छी संपणार नाही काय बोलतोस हा मग अरे चालेल ना मी खाईन पण त्याआधी तुला माझ्यासारखा आवाज काढून दाखवा लागेल कशी बरं तसं कसं आवाज बघा आम्ही एकदा बंदरातून मच्छी आणली का आम्ही ती मच्छी विकण्यासाठी घेऊन जातो बरोबर ना हा बरोबर ते गावोगावी गाडी घेऊन जातो हो मग ती मच्छी तुला जर विकावं लागेल माझ्यासोबत येशील का येईन ना माझ्यासाठी चालू हा मग या येशील का मग कसा आवाज येशील तर तुला गिऱ्हाईकच बोलवायचं असेल मच्छी कसा बरं कसा आवाज द्यायचा त्या मच्छी वा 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 कसा आहे मस्त आहे दे तू ए मच्छे हा जमले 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 घालच्या वाडीतली मच्छी अरे मच्छीच फक्त मच्छीच काय नाही ती खालच्या वाडीतली मच्छी आहे तिला म्हटलं मच्छी येते का मच्छी आता मच्छ्यांची नावं घे जरा दोन तीन नावं सांग मला सुरमय आंगडा आहे मांगलेट आहे बरोबर अजून कुठला आहे तर सांग बरं तुझ्या तुला आता मांदेली आहे कुबड्या गवीस आहे ए कुबड्या गवीस कुठला मासा आहे मासा नाही का रावस असेल अच्छा रावस कुबड्या खमीस म्हणजे हा असे एवढेच मला माहिती आहेत मला काही असं माहिती म्हणून मी त्यांना विचारायला गेलेलो हो काय बरं मग आता बंदरावर येशील का 100% आमच्याकडे आलं का म्हणजे नाच गाणं पाहिजे अरे नाचायला चालेल मी मग नाचशील का 100% काय म्हणते नाच का मी अरे हो म्हणते पण ते बघ ते आपल्याला नाचायचं आहे हा म्हणजे माझ्यासोबत तुला जमल ना जमल म्हणजे अरे तुझ्यापेक्षा भारी नाचून दाखवेन मी बघ 100% नाचू का मग आम्ही बरं चला गोलीवाडा घेऊन जाऊ जरा हा चालेल यायचंय का गोलीवाडामध्ये एकदा जोरदार टाळ्या वाजवा पुढील गाण्यासाठी
तुझ्या मच्छीच्या आवाजावरती फिदा झालाय. अरे रावस आहे तो. बर, आताच्या या कार्यक्रमासाठी गणेश कृष्ण मोरे यांच्याकडून कार्यक्रम सुंदर चालू आहे, अजून सुंदर मनोरंजन झालं पाहिजे, नक्कीच होणार आहे. कारण की आता हे डान्स किंवा हे जे काय चालू आहे, स्किट वगैरे चालू आहे, यानंतर आपल्यासाठी एक धमाल कॉमेडी नाटक सुद्धा आहे. कुणी कुठं जायचं नाहीये, सगळ्यांनी इथंच बसायचं आहे. कोणाला काय खाली वगैरे करून यायचं असेल तर जाऊन येऊ शकता, पण आता नाही. तुम्हाला एक थोडासा वेळ दिला जाईल, 5 मिनिटं दिली जातील फक्त, त्यामध्ये नाटकाचा सेटअप लागेल. तत्पूर्वी आपल्या सेवेत आम्ही तत्पर आहोत. आणि आता या पुढील गाणं म्हणजेच कोळीवाडा, कोळीवाड्यामध्ये यायचंय सगळ्यांना. आणि काय ते मांगूर ना आणलंय प्रकाश सर, सॉरी मगाशी नाव घ्यायला विसरलो, थोड्या वेळात नाव घेतो, मला जर लक्षात नाही नाव, माफी असावी.